Hello all. Today we will see the further concepts from the lesson Control and Coordination. In this video we will learn about 9.3 neural tissue. Okay, so focusing to this point we are going to learn about neurons and neuroglial cells. ओके, आता आपण काय करणार आहोत ह्या मुद्द्यामध्ये न्यूरॉन सेल्स दॅट इज नर्व सेल्स आणि न्यूरोग्लियल सेल्स याची माहितीसुद्धा बघणार आहोत आणि साईड बाय साईड आपण त्याचे डिफरिंग कॅरेक्टरसुद्धा बघणार आहोत. ओके, हिअर रिप्रेझेंटेटिव्ह पिक्चर हॅज बीन पुट इट. ओके, बघूया आपण ह्या ठिकाणी सी न्यूरॉन्स दे आर स्ट्रक्चरल अँड फंक्शनल सेल्स ऑफ द नर्वस सिस्टीम. ओके, क्वाईट अंडरस्टँडेबल, सोपं आहे, सोप्या मुद्द्यांमध्ये दिलेलं आहे. स्ट्रक्चरल अँड फंक्शनल सेल्स ऑफ नर्वस सिस्टीम आर कॉल्ड ॲज न्यूरॉन्स, whereas न्यूरोग्लियल सेल्स आर द सपोर्टिंग सेल्स ऑफ द नर्वस सिस्टीम. ओके, सोप्या भाषेत दिलेले आहे. स्ट्रक्चरल अँड फंक्शनल सेल्स कुठले नर्वस सिस्टीमचे अँड अपार्ट फ्रॉम देम सपोर्टिंग सेल्स कुठले आहेत ते दिलेले आहेत. ओके, सो दॅट इज द मेन डिफरिंग कॅरेक्टर. ओके, देन सेकंड, neurons are originating from embryonic layer of ectoderm, एंडोडर्म आणि मेसोडर्म. ओके, हे जे 3 लेअर आहे त्याचा अभ्यास आपण मागील व्हिडिओमध्ये केलेला आहे. ओके, रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर ॲनिमल्स आहे त्याच्यामध्ये हा उल्लेख आलेला आहे. एक्टोडर्म असेल, मेसोडर्म असेल, एंडोडर्म असेल. ओके, सो न्यूरॉन्स आर ओरिजिनेटिंग फ्रॉम द एम्ब्रियॉनिक लेअर दॅट इज द एक्टोडर्म अँड न्यूरोग्लियल सेल्स originate from the embryonic layer ectoderm. Okay, so that is quite similar point आहे हा. Then lesser in number as compared to neuroglial cells हा एक differing character आहे बघा, whereas neuroglial cells are greater in numbers as compared to the neurons. ओके, सो पहिला मुद्दा आणि तिसरा मुद्दा हे कंपॅरेटिव्हली काय आहे, डिफरिंग कॅरेक्टर आहेत. हे लहान, हे कमी असतात संख्येने आणि हे जास्त असतात. अँड फॉर एक्झाम्पल दिलेले आहेत सेन्सरी न्यूरॉन, मोटर न्यूरॉन अँड द मिक्स्ड न्यूरॉन. एक्झाम्पल्स आहेत, वेरॅज एक्झाम्पल्स आर द एपेंडायमल सेल, शेजवान सेल्स अँड द मायक्रोग्लिया. ओके, सो हियर यू कॅन सी न्यूरॉन्स अँड द न्यूरोग्लिया. या ठिकाणी आपण न्यूरॉन्स बघू शकतो, चेतापेशी आपण बघू शकतो. ओके, आणि हे काय आहेत, स्ट्रक्चरल आणि फंक्शनल सेल्स आहेत नर्वस सिस्टीमचे. आणि अपार्ट फ्रॉम देम त्यांना एक सपोर्ट करणारे सिस्टीम जे आहेत किंवा नर्वस सिस्टीमला सपोर्ट करणारे सिस्टीम जे आहेत अपार्ट फ्रॉम नर्व सेल्स किंवा न्यूरॉन्स त्यांना म्हटलं जातं न्यूरोग्लियल सेल्स. सो या ठिकाणी आपण बघू शकतो आता हे न्यूरॉन्स आहे, हे कंप्लीट बॉडी एंटायर आपण त्याचे स्ट्रक्चरसुद्धा मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं. दिस इज द न्यूरॉन अँड हे जे आपल्याला दिसत आहेत हा जो भाग आपल्याला दिसतो आहे त्याच्यानंतर आपल्याला हा जो भाग दिसतो आहे दॅट इज द एपेंडायमल सेल आहे, हा मायक्रोग्लिया आहे. ओके, सो हे जे आहेत अपार्ट फ्रॉम न्यूरॉन दे आर कॉल्ड ॲज द न्यूरोग्लियल सेल्स. ओके, सो दिस इज क्वाईट अंडरस्टँडेबल. सो दिस इज द फर्स्ट स्लाईड ऑफ द न्यूरल टिश्यू. हा जो पॉईंट आहे त्याचं ही पहिली स्लाईड आहे. ओके, हे कंपॅरेटिव्हली हे काय आहे समजण्यासारखं आहे. पुस्तकामध्ये आपले जे मुद्दे झालेले आहेत ते त्या ठिकाणी काय करायचे तुम्हाला टिक करायचे आहेत. ओके, म्हणून मी या ठिकाणी पॉईंट वाईज या ठिकाणी दिलेला आहे हा मुद्दा. ओके, विल मूव्ह फर्दर. सी, आता ह्या ठिकाणी न्यूरॉन आणि न्यूरोग्लियल सेल्सबद्दल आपण माहिती घेत आहोत. आता आपण बघणार आहोत या स्लाईडमध्ये टाईप्स ऑफ न्यूरॉन आणि टाईप्स ऑफ न्यूरोग्लियल सेल्स. मी मुद्दाम हे सोप्या शब्दांमध्ये या ठिकाणी पुटअप केलेलं आहे जेणेकरून तुम्हाला लगेच कन्सेप्ट लक्षात यावे. ठीक आहे, या ठिकाणी आपण न्यूरॉन आणि न्यूरोग्लियल सेल्सचा अभ्यास करतो आहे अंडर द हेडिंग न्यूरल टिश्यू. ओके, यामध्ये बेसिक माहिती आपण बघितलेली आहे, काही डायग्रॅम बघितलेली आहे एक. ओके, पुढे आपण बघणार आहोत त्यांचे प्रकार. सो टाईप्स ऑफ न्यूरॉन, टाईप्स ऑफ न्यूरोग्लियल सेल जे आपण ह्या ठिकाणी बघितलेत एक्झाम्पलच्या स्वरूपामध्ये तेच ह्या ठिकाणी दिलेले आहेत. ओके, आणि त्यांची थोडक्यात माहिती. सेन्सरी न्यूरॉन, मोटर न्यूरॉन, मिक्स्ड न्यूरॉन आर द टाईप्स ऑफ न्यूरॉन, whereas एपेंडायमल सेल, शेजवान सेल अँड द मायक्रोग्लिया दे आर द टाईप्स ऑफ न्यूरोग्लियल सेल्स. ओके, आता ह्या ठिकाणी आपण बघू शकतो की सेन्सरी न्यूरॉन आणि मोटार न्यूरॉन ह्याची माहिती दिलेली आहे. ओके, ते बघूया आपण. काही रिप्रेझेंटेटिव्ह डायग्रॅम आहे बघा. सेन्सरी न्यूरॉन दॅट इज द ॲफरंट नर्व विच इज हॅव्हिंग द ॲफरंट फायबर, लक्षात घ्या. ओके, न्यूरॉन्स दॅट सेंड सिग्नल्स फ्रॉम द सेन्सेस, स्किन, मसल्स अँड इंटरनल ऑर्गन्स टू द CNS.
ओके. सो त्या न्यूरॉनला म्हटलं जातं सेन्सरी न्यूरॉन्स किंवा सेन्सरी नर्व्स, अँड दे आर मेड अप ऑफ ओनली एफरंट फायबर्स. ओके. आता ह्या ठिकाणी मी दिलेलं आहे बघा, सेन्सरी नर्व्स कंटेन ओनली एफरंट फायबर, मोटार नर्व्स हॅव ओनली इफरंट फायबर, अँड मिक्स्ड नर्व कंटेन बोथ टाईप्स ऑफ फायबर्स. हे समजण्यासारखं आहे, अतिशय सोपं आहे. मिक्स्ड म्हणजे दोन्हींचे फायबर्स असलेले जे नर्व्स असतात त्यांना मिक्स्ड नर्व्स असं म्हणतात. ओके. सो आता ह्या ठिकाणी बघा, ओके, न्यूरॉन्स, आता जो न्यूरॉन किंवा जो नर्व सेल काय करतो, इट सेंड द सिग्नल फ्रॉम द सेन्सेस, स्किन असेल, मसल्स असेल, अँड इंटरनल ऑर्गन्स टू द CNS. डायग्रॅम दाखवलेली आहे बघा ह्या ठिकाणी. स्किन आणि सेंट्रल नर्वस सिस्टीमच्या मध्ये हा जो काही न्यूरॉन आहे किंवा नर्व सेल आहे, सो स्किनकडून जे मेसेजेस, हे सेन्सेस आहे बरोबर आहे ना, स्किनकडून जे मेसेजेस सेंट्रल नर्वस सिस्टीमपर्यंत जातात, ते जे वहन करतं किंवा जे नर्व सेल्स अशा पद्धतीचे इम्पल्सेस कॅरी करतं त्यांना म्हटलं जातं सेन्सरी न्यूरॉन. ओके. फ्रॉम स्किन टू CNS. या ठिकाणी तुम्हाला ॲरोसुद्धा काढून दाखवलेला आहे बघा. फ्रॉम स्किन टू CNS जे काही संदेश वहन होतं किंवा जे इम्पल्सेस कॅरी केले जातात ते ज्या न्यूरॉन्समार्फत केले जातात, दे आर कॉल्ड ॲज द सेन्सरी न्यूरॉन्स, अँड दे आर हॅव्हिंग ओनली एफरंट फायबर्स. ओके. व्हेरॅज दुसरा जो आहे तो मोटार न्यूरॉन आहे, ॲज रिटन हिअर, it is having only efferent fiber. Okay. Then see, neurons that transmit the commands from the CNS to the muscles, glands and the organs, they are called as the motor neurons. Okay. आता in turn स्किनकडून मेसेज CNSला गेलेला आहे आणि CNSकडून जी काही कमांड दिली जाते त्या पर्टिक्युलर ऑर्गनसाठी, ती जी कमांड आहे ती कमांड जे नर्व टिश्यू किंवा जे न्यूरॉन्स कॅरी करतात, ओके, राईट फ्रॉम CNS टू द मसल्स, दे आर कॉल्ड ॲज द मोटार न्यूरॉन किंवा मोटार नर्व असं म्हटलं जातं. ओके. सो दिस इज क्वाईट अंडरस्टँडेबल. तुम्ही ही डायग्रॅम बघितलीत, हे डिस्क्रिप्शन वाचलं की या ठिकाणी तुमच्या लक्षात येतं. ओके. आता हा भाग झाला न्यूरॉन्सचे जे काही प्रकार आहेत, सेन्सरी, मोटार आणि मिक्स्ड. ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे सेन्सरीमध्ये फक्त एफरंट फायबर असतात, मोटारमध्ये फक्त इफरंट, आणि मिक्स्डमध्ये दोन्ही प्रकारचे फायबर आपल्याला आढळून येतात. ओके. सो दिस इज अबाउट द टाईप्स ऑफ न्यूरॉन्स. नाव टाईप्स ऑफ न्यूरोग्लियल सेल्स. तर टाईप्स ऑफ न्यूरोग्लियल सेल्समध्ये आहे एपेंडायमल सेल्स, शिजवान सेल्स अँड मायक्रोग्लिया. तर ह्या ठिकाणी आपल्याला एपेंडायमल सेल्सची डायग्रॅम दिसत आहे, ही टेक्स्टबुक डायग्रॅम आहे. ओके. एपेंडायमल सेल कसे दिसतात हे दिसत आहे, ऑलिगोडेंड्रोसाइट्स दिसत आहेत. ओके. सॅटेलाइट सेल्स आहेत, दे आर द टाईप्स ऑफ न्यूरोग्लियल सेल्स ओनली. ओके. त्याच्यानंतर आहे ॲस्ट्रोसाइट्स आहे, त्याच्यानंतर आहे मायक्रोग्लिया, आणि त्याच्यानंतर आहे तो शिजवान सेल्स आहे. ओके. सो दीज आर द टाईप्स ऑफ न्यूरोग्लियल सेल्स. डायग्रॅमॅटिक तुम्हाला टेक्स्टबुकची ही डायग्रॅम या ठिकाणी पुटअप केली आहे. आता ह्याचं फंक्शन आहे किंवा ह्याचं जे काही काम आहे ते आपण नेक्स्ट स्लाईडमध्ये बघूया. सी, टाईप्स ऑफ न्यूरोग्लियल सेल्स अँड देअर फंक्शन्स. आता ह्या ठिकाणी टेक्स्टबुकमधला हा चार्ट आहे तो मी इथे पुटअप केलेला आहे. ओके. लोकेशन आहे सेंट्रल नर्वस सिस्टीम आणि पेरिफेरल नर्वस सिस्टीम. सेंट्रल नर्वस सिस्टीमला कोण लोकेट असतं तर ऑलिगोडेंड्रोसाइट्स आहे, मायक्रोग्लिया और ब्रेन मॅक्रोफेजेस, ॲस्ट्रोसाइट्स, त्याच्यानंतर एपेंडायमल सेल्स. सो दीज ऑल सेल्स किंवा न्यूरोग्लिया आहे, दे कम्स अंडर द सेंट्रल नर्वस सिस्टीम और लोकेटेड ॲट द सेंट्रल नर्वस सिस्टीम. ओके. आता ह्याचं फंक्शन बघूया आपण थोडक्यात. फंक्शन, ऑलिगोडेंड्रोसाइट्स, दीज सेल्स हॅव फ्यू ब्रँचेस अँड मेनी form the myelin sheath around the central axons which form the white matter of the CNS. Myelin and insulating sheath is made up of protein and fatty substances. It allows quick transmission of electrical impulses. आता हे डिस्क्रिप्शन वाचताना आपल्याला न्यूरॉनची जी डायग्रॅम आहे ती डोळ्यासमोर आणणं आवश्यक आहे, आणि न्यूरॉनची डायग्रॅम आणि त्याच्या भोवती असणारं मायलिन शीथ आहे, म्हणजे एक प्रकारचं कोटिंग आहे, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की they have few branches and mainly form the myelin sheath. हे महत्त्वाचं आहे. It form the myelin sheath around the central axis which acts as an insulating sheath, okay, for the quick transmission of electrical impulses. आता पुढे आपण ज्यावेळेला डायग्रॅम बघू त्यावेळेला मी तुम्हाला हे रिमाइंड करेन. ओके. मायलिन शीथ कशासाठी आहे आणि ते कशासाठी महत्त्वाचं आहे. ओके. इट इज मेड अप ऑफ प्रोटीन अँड द फॅटी सबस्टन्सेस. सो दॅट इज द फंक्शन ऑफ ऑलिगोडेंड्रोसाइट्स.
ओके. देन मायक्रोग्लिया असेल, त्याच्यानंतर ॲस्ट्रोसाइट्स असेल किंवा एपेंडायमल सेल्स, याचं त्यांनी एकत्रित त्यांनी फंक्शन दिलेलं आहे. ओके. दीज आर स्मॉल साइज्ड सेल्स विथ फ्यू ब्रँचेस. दीज आर डिराइव्ड फ्रॉम मोनोसाइट्स अँड ॲक्ट्स ॲज मॅक्रोफेजेस. म्हणजे जसं व्हाईट ब्लड सेल्स काम करत असतं इम्युनिटी करिता, त्या तसंच ह्यांचं काम आहे. ओके. दे गो टू द साईट ऑफ इंजुरी, डेड न्यूरॉन्स अँड द सेल डेब्रिस इन द CNS. ओके. दे मेडिएट इम्यून रिस्पॉन्स इन द CNS. स्टार शेप्ड सेल्स, दीज, आता हे ॲस्ट्रोसाइट्स आहे बघा. आता हे जे पहिले 4 लाईन्स आहेत, ओके, हे पहिले 4 लाईन्स आहेत, हे याचं फंक्शन सांगितलेलं आहे. ओके. एकत्र का केलेलं आहे ह्यांना, का बिकॉज दे आर लोकेटेड ॲट द सेंट्रल नर्वस सिस्टीम. ओके. देन आता ॲस्ट्रोसाइट्स नावावरूनच आपल्या लक्षात येतं, दे आर द स्टार शेप्ड सेल्स अँड मोस्ट अबंडंट ग्लायल सेल्स ऑफ द CNS. आता हे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला MCQसाठी विचारले जाऊ शकतात, लक्षात घ्या. आउट ऑफ ऑल द microglial cells which are the most abundant one, so astrocytes are the most abundant one. They are of star shaped. Okay. They have varial roles in the brain आहे, त्याच्यानंतर secretion and absorption of neural transmitter, maintenance of blood brain barrier BBB. Okay. blood brain barrier, रेग्युलेट द ट्रान्समिशन ऑफ इलेक्ट्रिकल इम्पल्सेस विथ द ब्रेन. प्रत्येकाचं एका वाक्यामध्ये फंक्शन दिलेलं आहे बघा. ओके. देन एपेंडायमल सेल्स फॉर्म सिंगल लेअर ऑफ स्क्वॅमस ऑर द कॉलमनर ऑफन सिलिएटेड ॲपिथेलियल सेल्स. नाव आहे लाइनिंग, सेल लाइनिंग अँड व्हेंट्रिकल्स ऑर ब्रेन कॅव्हिटीज अँड सेंट्रल कॅनल ऑफ द स्पायनल कॉर्ड. ते काय बनवतात आणि कोणत्या टिश्यूने किंवा सेल्सने बनवतात ते दिलेलं आहे. मेनली रिस्पॉन्सिबल फॉर प्रोडक्शन अँड प्रोबॅबली ऑल्सो फॉर सर्क्युलेशन ऑफ CSF, दॅट इज द सेरेब्रोस्पायनल फ्लुइड इन ब्रेन वेंट्रिकल्स अँड द सेंट्रल कॅनल. ओके. तर तुम्हाला महत्त्वाचं काय करायचं आहे वहीमध्ये, हा चार्ट बघताना तुम्हाला ऑलिगोडेंड्रोसाइटचं फंक्शन, आता हे शेवटच्या लाईनमध्ये प्रत्येकाचं फंक्शन आहे बघा, तेवढं जरी तुम्हाला क्विकली लक्षात ठेवण्यासारखं असेल किंवा लक्षात ठेवायचं असेल तर तुम्ही काय करायचं आहे, फक्त ह्याचं नाव मायक्रोग्लियल सेलचं नाव लिहायचं आणि खाली त्याच्या बाजूला त्याचं फक्त एका वाक्यामध्ये फंक्शन लिहायचं. म्हणजे एवढा जरी तुम्ही छोटा चार्ट जरी केलात, हा चार्ट कम्पॅरेटिव्हली मोठा आहे, छोटा चार्ट जरी केला तरी तुम्हाला लक्षात ठेवायला बरं पडेल. ही नावं मात्र तुम्हाला लक्षात ठेवावी लागणार. ओके. आणि शेवटच्या वाक्यामध्ये असलेलं त्याचं फंक्शन लक्षात ठेवणं आवश्यक आहे. ओके. सो ते नोट डाऊन करायचं त्या ठिकाणी आणि रिकॉल करायचं सारखं. ओके. देन हा झाला भाग CNS मध्ये लोकेट असणाऱ्या मायक्रोग्लियल सेल्सचा. ओके. नाव पेरिफेरल नर्वस सिस्टीमच्या ठिकाणी किंवा त्या पोझिशनला कोण कोण असतं, तर पहिला आहे तो शेजवान सेल्स आहे. दीज आर द मोस्ट अबंडंट ग्लायल सेल्स इन द PNS. आता CNS मधले मोस्ट अबंडंट कोण होते या ठिकाणी लगेचच राऊंड करायचं किंवा एखाद्या हायलायटरने त्या ठिकाणी नोट करून ठेवायचं, लक्षात घ्या. हे अशा पद्धतीने बारीक बारीक छोटे प्रश्न MCQला किंवा 1 मार्क क्वेश्चनसाठी विचारले जाऊ शकतात. ओके. सो मोस्ट अबंडंट मायक्रोग्लियल सेल्स इन द CNS, they are the astrocytes, whereas most abundant microglial cells in PNS, they are the Schwann cells. ओके. हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. दे प्रोड्यूस्ड मायलिन शीट अराउंड मेड्युलेटेड नर्व्स ऑफ द PNS. आता मेड्युलेटेड नॉन मेड्युलेटेड पुढे भाग आहे, तेव्हा मी तुम्हाला एक्सप्लेन करते. थोडक्यात दे प्रोड्यूस द मायलिन शीट, दॅट इज द प्रोटेक्टिव्ह कवरिंग अराउंड द मेड्युलेटेड नर्व ऑफ द पेरिफेरल नर्वस सिस्टीम. ओके. अँड सॅटेलाईट सेल्स दे सपोर्ट द फंक्शन्स ऑफ द न्यूरॉन. हे जे काही न्यूरॉन्स आहेत सगळे त्याला सपोर्ट करायचं काम कोण करत असतं, दीज सॅटेलाईट सेल्स ऑफ द विच आर लोकेटेड ॲट द पेरिफेरल नर्वस सिस्टीम. ओके. सो दिस चार्ट इज क्वाईट अंडरस्टँडेबल. नाव स्ट्रक्चर ऑफ मल्टीपोलार न्यूरॉन. आता मल्टीपोलार न्यूरॉन हा कन्सेप्ट काय आहे तो या ठिकाणी आपण समजून घेऊया. ओके. सोपा व्हिडिओ आहे, सोपे कन्सेप्ट आहेत. मल्टीपोलर न्यूरॉन म्हणजे काय, मल्टी म्हणजे अनेक, हे आपण समजू शकतो. ओके. पोलार मीन्स वॉट, सी हिअर. आता ह्या ठिकाणी तुम्हाला टिपिकल न्यूरॉनची डायग्रॅम, नर्व सेलची डायग्रॅम तुम्हाला ह्या ठिकाणी दिलेली आहे. ओके. मल्टीपोलर न्यूरॉन हॅज 3 पार्ट्स. आता ह्या ठिकाणी मल्टीपोलर न्यूरॉनमध्ये 3 पार्ट आपल्याला दिसतात. हा टिपिकल डायग्रॅम मी तुम्हाला रिप्रेझेंटेटिव्ह डायग्रॅम पुटअप केलेली आहे. पहिला आहे तो सायटॉन ऑर द सेल बॉडीज. आता ह्या ठिकाणी आपल्याला दिसतो टिपिकल आपली सेल कशी असते, एखादी पेशी कशी असते, त्याप्रमाणेच ही नर्व सेल आहे. ओके. या ठिकाणी आपल्याला दिसतंय ते न्यूरॉन जी सेल बॉडी किंवा आपण त्याला सायटॉन असं म्हणतो. या ठिकाणी आपण बघू शकतो की सेल बॉडी, दिस इज द सेल बॉडी. ह्यात आपल्याला सेल ऑर्गेनेल्स दिसत आहेत वेगवेगळे बघा, जसं काही गॉल्गी ॲपॅरेटस असेल, ER एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम असेल, मायटोकॉन्ड्रिया असेल वगैरे वगैरे. न्यूक्लियस आहे बघा या ठिकाणी. सो दिस इज अ टिपिकल सेल अँड सेल बॉडी.
किंवा त्याला सायटॉन असं म्हणतात. इट कन्सिस्ट ऑफ न्यूरोफायब्रिल्स, निसल्स ग्रॅन्युअल्स अँड अदर सेल ऑर्गेनेल्स. आता हे नावं आहेत सेल ऑर्गेनेल्सची. न्यूरोफायब्रिल्स असेल, निसल्स ग्रॅन्युअल्स असेल किंवा ह्या ठिकाणी बाकीचे सेल ऑर्गेनेल्स, जसं आपण आत्ता ह्या ठिकाणी बघितलं. ओके, दुसरा भाग आहे तो डेंड्रॉन्सचा आहे या ठिकाणी, हा बघा, किंवा डेंड्राइट्स. ओके, ह्या ठिकाणी जसे टेंटॅकल्स म्हणजे आपल्याला कसे हात आणि पाय असे अवयव असतात शरीराला, तसेच ह्याप्रमाणे या ठिकाणी ह्या सेल बॉडीला काय सांगितलेले आहेत, जसे एक म्हणजे झाडाला फांद्या कशा असतात त्या फांद्यांप्रमाणे ह्या ठिकाणी आपल्याला टेंटॅकल लाईक स्ट्रक्चर आपला निघालेला दिसतं, तो आहे डेंड्राइट्सचा भाग. ओके, स्मॉल कोनिकल स्ट्रक्चर्स अरायझिंग फ्रॉम द सायटॉन. सायटॉन मीन्स व्हॉट, सेल बॉडी. सेल बॉडीशी निगडीत काय सांगितलेले आहेत, कोनिकल स्ट्रक्चर्स जे अराईज होतात त्यांना काय म्हटलं जातं, दे आर कॉल्ड ॲज द डेंड्राइट्स. ओके, किंवा डेंड्रॉन्स. त्याला पुन्हा जे काही पुढे जाऊन त्यांना पुन्हा जे काही सब ब्रँचेस येतात त्यांना म्हटलं जातं डेंड्रिटिक ब्रँचेस. ओके ओके देन त्याच्यानंतर आहे तो एक्झॉनचा भाग आहे. सी हिअर, हा जो लांब ॲज अ टेल लाईक स्ट्रक्चर आपल्याला दिसतो, दॅट इज कॉल्ड ॲज द एक्झॉन. ओके, सिंगल लॉंग अनब्रँच्ड प्रोसेसेस अरायझिंग फ्रॉम द सायटॉन. ओके, ह्या सायटॉनला ला निगडीत किंवा या सायटॉनपासून जे बाहेर पडतात, सिंगल लॉंग अनब्रँच, ज्याला कुठलाही ब्रँच नाही आहे, अशा पद्धतीची जी काही आपल्याला टेल लाईक स्ट्रक्चर दिसत आहे, दॅट इज कॉल्ड ॲज द एक्झॉन. सो 3 महत्त्वाचे भाग ह्या मल्टीपोलर न्यूरॉनला आपल्याला दिसू शकतात. ओके, आता हे आपण बघू शकतो सिनॅप्स. पुढे आपल्याला कन्सेप्ट आहे सिनॅप्स म्हणजे काय, हे जे डेंड्रिटिक ब्रँचेस आहेत ते दुसऱ्या एका न्यूरॉनला अटॅच होतात. ओके, टू पास द सिग्नल फ्रॉम द वन न्यूरॉन टू द अनदर न्यूरॉन. ओके, सो दॅट इज द फर्दर पॉईंट आपण बघणार आहोत. ओके, सो ह्या भाग लक्षात ठेवायचा की मल्टीपोलर न्यूरॉनला 3 भाग, सेल बॉडी, डेंड्रॉन्स आणि एक्झॉन, जी ह्या डायग्राममध्ये आपल्याला दिसत आहेत. ओके, नाव सी हिअर. नाव the further concept is medulated nerves and non-medulated nerves. Okay, what is meant by medulated nerves? Medulated nerves in which nerves are surrounded by medullatory sheath. आता ह्याला मायलिन शीथ असं सुद्धा म्हणतात, जो आपण उल्लेख मागे बघितलेला आहे. मायलिन शीथ म्हणजे एक प्रकारचं कवरिंग आहे, अँड ऑन आउटसाईड सराउंडेड बाय द न्यूरिलेमा. ओके, आणि ह्या ठिकाणी आपण बघू शकतो बघा, 2 स्ट्रक्चर दाखवलेले आहेत, मायलिनेटेड किंवा मेड्युलेटेड नर्व फायबर. आता हे थोडक्यात सांगायचं झालं तर ही एक काय सांगा, एक न्यूरल सेल आहे किंवा न्यूरॉन आहे थोडक्यात. ओके, ही एक न्यूरॉन आणि ही एक न्यूरॉन. आता ह्याच्यामध्ये फरक काय आहे बघा, ही जी न्यूरॉन आहे ह्याला एक प्रकारचं कवरिंग आपल्याला दिसते बाहेरच्या साईडला, त्याला म्हटलं जातं मायलिन शीथ. ओके, हा जो मध्ये प्रत्येक, आता हा कसा दिसतोय तुम्हाला भाग, ह्या ठिकाणी थोडा तुम्हाला राऊंडेड स्ट्रक्चर ह्या ठिकाणी दिसतो, एक काइंड ऑफ राऊंडेड स्ट्रक्चर, आणि प्रत्येक राऊंडेड स्ट्रक्चर ज्या वेळेला दुसऱ्याला अटॅच होतं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक खाच दिसते, म्हणजे नॉच लाईक स्ट्रक्चर, दॅट इज कॉल्ड ॲज द नोड ऑफ रेनवियर. ओके, हा भाग मधला जो भाग आहे त्याला म्हटलं जातं एक्झॉन, जो आपण बघितला आता ह्या ठिकाणी. हा बघा, हा जो भाग आहे तो एक्झॉनचा भाग आहे, आणि ह्याला लागून हे जे काही अशा पद्धतीचे स्ट्रक्चर असतात, म्हणजे त्याला कवर करणारे ह्या पर्टिक्युलर एक्झॉनला, त्याला म्हटलं जातं मायलिनेटेड शीथ किंवा मायलिन शीथ किंवा मेड्युलेटरी शीथ असं म्हणतात. ह्या ठिकाणी आपण बघू शकतो, आणि ह्या मायलिन शीथच्या बाहेरच्या साईडला जो आणखी एक कवरिंग असतं, म्हणजे डबल कवरिंग थोडक्यात, त्याला म्हटलं जातं न्यूरिलेमा. ओके, सो थोडक्यात मेड्युलेटेड नर्व किंवा मायलिनेटेड नर्व फायबर कसे असतात की ज्या नर्व्सला सराउंडिंग असते एक प्रकारचं किंवा एक प्रकारचं कोटिंग असतं, they are surrounded by medullatory sheath किंवा myelin sheath, here we can see, and on outer side of that they are also surrounded by the न्यूरिलेमा. सो ह्याच्यामध्ये आपल्याला ते बघू शकतो. ओके, इथे बघा न्यूक्लियस ऑफ द शेजवान सेल्स आहेत, न्यूक्लियस या ठिकाणी आहे, एक्झॉन आहे. सो हे अंडरस्टँडेबल म्हणजे समजण्यासारखं आहे. वेरॅज नॉन मेड्युलेटेड नर्व्स म्हणजे ही जी तुम्हाला दुसरी दिसते कंपॅरेटिव्हली तुम्हाला थिक दिसते, कारण ह्याला कवरिंग आहे, डबल कोटिंग आहे, ह्याला कोणत्याही पद्धतीचं कोटिंग नाही. सो दे आर द अनमायलिनेटेड किंवा नॉन मेड्युलेटेड नर्व्स. ओके, इन विच नर्व्स आर सराउंडेड बाय ओनली न्यूरिलेमा. आता ह्याला तुम्हाला फक्त न्यूरिलेमाने कवर केलेलं दिसतं, ह्याला कुठल्याही प्रकारचं डबल कोटिंग म्हणजे ज्याला मायलिन शीथ आपण ज्याला म्हणतो ते ॲब्सेंट आहे, म्हणून ह्याला अनमायलिनेटेड किंवा त्याला नॉन मेड्युलेटेड नर्व्स असं म्हटलं जातं. हेअर इट इज सराउंडेड बाय ओनली न्यूरिलेमा फ्रॉम द आउटसाईड. ओके, सो ही जी टर्म आहे ती कन्सेप्ट आहे मेड्युलेटेड नर्व आणि नॉन मेड्युलेटेड नर्व. ओके, शब्दावरूनच आपल्याला लक्षात येतं. ओके, मूव्हिंग फर्दर, सी
द इंटरकनेक्शन बिटवीन टू न्यूरॉन्स ऑर न्यूरॉन विथ मोटर ऑर्गन इज कॉल्ड ॲज द सिनॅप्स. आता सिनॅप्सचा वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो पुढचा आपण बघणार आहोत. ओके, थोडक्यात लक्षात घेऊया की इंटरकनेक्शन बिटवीन टू न्यूरॉन्स ऑर न्यूरॉन विथ द मोटर ऑर्गन दे आर कॉल्ड ॲज द सिनॅप्स. लक्षात ठेवा, थोडक्यात दोन न्यूरॉन ज्यावेळेला एकमेकांशी कनेक्शन प्रस्थापित करतात त्यावेळेला त्यांच्यामधलं जे कनेक्शन आहे त्याला म्हटलं जातं थोडक्यात सिनॅप्स. ओके, आता हे जे कनेक्शन आहे ते कसं असू शकतं, तर सिनॅप्स मे बी बिटवीन एक्झोडेंड्रॉनिक और एक्झोनिक और द एक्झोसोमॅटिक और द डेंड्रॉनिक, 4 प्रकारचं असू शकतं. ओके, सिनॅप्स म्हणजे काय, तर कनेक्शन दोन न्यूरॉनमधलं. आता बघा ह्या ठिकाणी डायग्रॅम 4 मी तुम्हाला ह्या ठिकाणी रिप्रेझेंटेटिव्ह ठेवलेले आहेत. पहिली डायग्रॅम आहे ती ए डायग्रॅम आहे, एक्झोडेंड्रिटिक आहे. आता ह्या ठिकाणी ही एक न्यूरॉन आहे आणि ही एक न्यूरॉन आहे. ओके, आता ह्या ठिकाणी ह्यांच्यामध्ये जे कनेक्शन आहे ते कशा पद्धतीने प्रस्थापित होतं म्हणजे काय, तर आपण ह्या ठिकाणी बघितले की हा मधला भाग असतो तो काय असतो, सेल बॉडी असते, हा न्यूक्लियस आहे, हे डेंड्राइट आहेत. ओके, आता ह्या ठिकाणी एक्झॉन, आता हा जो भाग आहे तो एक्झॉनचा भाग आहे बघा, म्हणजे एका न्यूरॉनचा हा एक्झॉन आहे, त्याने दुसऱ्या न्यूरॉनच्या डेंड्राइट्स जे आहेत त्याच्याशी काय केलं आहे, कनेक्शन प्रस्थापित केलं आहे, किंवा दे गॉट कनेक्टेड अलॉंग विथ द एक्झॉन ऑफ वन न्यूरॉन अँड द डेंड्राइट ऑफ अनदर न्यूरॉन. सो असं जे कनेक्शन असतं त्याला म्हटलं जातं एक्झोडेंड्रिटिक असं म्हटलं जातं. शब्दात नसून तुमच्या लक्षात येईल की एकाचा एक्झॉन आहे आणि दुसऱ्याचा डेंड्राइट आहे. ओके, सो दॅट इज द एक्झोडेंड्रिटिक. आणि हा जो पोझिशन आहे ही या ठिकाणी तुम्हाला बारीक स्क्वेअर दिसेल. सो हा जो पॉईंट आहे त्याला म्हटलं जातं सिनॅप्स. ओके, हा झाला पहिला भाग. दुसरा आहे तो एक्झोसोमॅटिक. आता सोमा म्हणजे काय, तर बॉडी म्हणजे सेल बॉडी, दॅट इज द सायटॉन आणि एक्झॉन. लक्षात घ्या, सो एका न्यूरॉन्सचा एक्झॉन आणि दुसऱ्याची काय सांगा, ह्या ठिकाणी दुसऱ्या न्यूरॉनची सेल बॉडी. ह्या ठिकाणी आपण बघू शकतो की ही काय आहे, एंटायर सेल बॉडी, सायटॉनमध्ये असलेला न्यूक्लियस. सो ह्यांच्यामध्ये ज्यावेळेला कनेक्शन प्रस्थापित होईल त्यावेळेला तो जो पॉईंट असतो कनेक्शनचा त्याला म्हटलं जातं एक्झोसोमॅटिक सिनॅप्स. ओके, हा एक भाग. आणि त्याच्यानंतर आहे एक्झोनिक सिनॅप्स आहे. एक्झोनिक म्हणजे काय, एकाचा एक्झॉन आणि दुसऱ्याचा एक्झॉन. आता ह्या ठिकाणी आपण बघू शकतो की हा एक्झॉन आहे आणि हा एक्झॉन आहे, 3 एक्झॉन ह्या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. पण काय सांगितलेलं आहे, ह्या दोन्ही न्यूरॉनचे एक्झॉन्स जे आहेत ते एकत्र येऊन त्यांनी काय केलं आहे, दुसऱ्या एका किंवा तिसऱ्या एका न्यूरॉनच्या सेल बॉडीशी काय केलं आहे, कनेक्शन केलेलं आहे. ओके, पण ह्या ठिकाणी बेसिकली 2 एक्झॉन एकत्र आल्यामुळे ह्यांना काय म्हटलेलं आहे, एक्झोनिक सिनॅप्स असं म्हटलेलं आहे. या ठिकाणी आपण पॉईंट बघू शकतो, वन एक्झॉन अँड अनदर एक्झॉन ऑफ द 2 डिफरंट न्यूरॉन सेल्स किंवा नर्व सेल्स. सो इट इज कॉल्ड ॲज द एक्झोनिक सिनॅप्स. ओके, सो दिस इज क्वाईट अंडरस्टँडेबल. ओके, सो हे 3ही भाग लक्षात येण्यासारखे आहेत. आणि शेवटचा आहे तो डेंड्रॉनिक. ओके, ही थोडी वेगळी डायग्रॅम आहे. या ठिकाणी डेंड्राइट आहेत बघा, ही एक नर्व सेल आहे, ही एक नर्व सेल आहे, ह्याचा एक डेंड्राइट आहे, ह्याचा एक डेंड्राइट आहे. आणि हे दोन्ही डेंड्राइट ज्यावेळेला एकत्र येतात त्यावेळेला हा जो कनेक्शन पॉईंट आहे याला म्हटलं जातं, काय म्हटलं जातं, डेंड्रॉनिक सिनॅप्स असं म्हटलं जातं. ओके, सो नावावरूनच तुमच्या लक्षात येईल. एकदा न्यूरॉनची तुम्हाला जे काही स्ट्रक्चर आहे किंवा त्या सेलचं स्ट्रक्चर आहे हे तुमच्या लक्षात आलं की तुम्हाला ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये असलेले जे सिनॅप्स आहेत आणि कशा पद्धतीचे ते असू शकतात, 4 पद्धतीचे असू शकतात, हे तुमच्या लक्षात येतं. सो दिस इज कॉल्ड ॲज द डेंड्रिटिक सिनॅप्स असं म्हटलं जातं. ओके, सो सिनॅप्स म्हणजे काय हे थोडक्यात एका डेफिनेशन दिलेली आहे. आणि सिनॅप्स कशा पद्धतीचे असू शकतात, एक्झोडेंड्रॉनिक, एक्झोनिक, एक्झोसोमॅटिक आणि डेंड्रॉनिक. ओके, पुढे जाऊया आपण. ओके, देन आता बघा ह्या ठिकाणी काय दिलेलं आहे, कंडक्शन ऑफ इम्पल्स इज फास्टर इन मेड्युलेटेड नर्व फायबर देन द नॉन मेड्युलेटेड नर्व फायबर. छोटे छोटे कन्सेप्ट मी या व्हिडिओमध्ये ठेवलेले आहेत. ओके, जे न्यूरल टिश्यूच्या अंडर येतात. आता ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, मेड्युलेटेड नर्व आणि नॉन मेड्युलेटेड नर्व फायबरचा उल्लेख आहे जो आपण याच्यामध्ये बघितलेला आहे. मेड्युलेटेड नर्व आणि नॉन मेड्युलेटेड नर्व म्हणजे काय हे या व्हिडिओमध्ये या स्लाईडमध्ये बघितलं. ओके, आता त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, कंडक्शन ऑफ इम्पल्स म्हणजे काय, तर एका न्यूरॉनकडून दुसऱ्या न्यूरॉन्सकडे जे काही सिग्नल पास केले जातात किंवा इम्पल्स पास केले जातात हे कधी पॉसिबल आहे किंवा कधी ते फास्ट असतं, कधी ते स्लो असतं हे सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी. सो कंडक्शन ऑफ इम्पल्स इज फास्टर इन मेड्युलेटेड नर्व फायबर देन द नॉन मेड्युलेटेड नर्व फायबर. हे लक्षात येण्यासारखं आहे. मेड्युलेटेड नर्व फायबर दॅट इज द मायलिन शीथ असलेले
आणि ॲब्सेन्स ऑफ मायलिन शीथ असलेले ते नॉन मेड्युलेटेड. सो कंडक्शन ऑफ इम्पल्सेस मेड्युलेटेड नर्व फायबरमध्ये जास्त आढळून येतात. ओके, देन असं हे या ठिकाणी ह्या मुद्द्यामध्ये म्हटलेलं आहे. आता ह्या ठिकाणी बघा, आता ह्या मेड्युलेटेड नर्व फायबरमध्ये काय म्हटलेलं आहे बघा, 3 आपल्याला काय सांगितलेले आहेत. आता ही काय सांगा, हा भाग आहे तो नर्वचा ट्रंक आहे, म्हणजे न्यूरल सेल जी आहे किंवा न्यूरॉन्स आहे त्याचा हा ट्रंक स्ट्रक्चर आहे. हे फक्त तुम्हाला एक स्लाईड सेक्शन तुम्हाला या ठिकाणी घेऊन दाखवलं आहे, साईड सेक्शन घेऊन दाखवलेलं आहे. आणि त्याच्या आतले तुम्हाला फायबर्स जे आहे, आता हा न्यूरल ट्रंक आहे, नर्व ट्रंक आहे आणि त्याच्या आतले भाग तुम्हाला ह्या ठिकाणी सेक्शनमध्ये दिसत आहेत. ओके, सो ह्या फायबर्समध्ये मेड्युलेटेड नर्व फायबर, नॉन मेड्युलेटेड नर्व फायबरमध्ये आतला भाग तुम्हाला दिसतोय. सो ह्याचे 3 भाग आहेत, एंडो न्यूरियम, त्याच्यानंतर आहे इपिन्यूरियम आणि पेरिन्यूरियम, हे 3 भाग आहेत. तर ह्या ठिकाणी आपण बघूया, इपिन्यूरियमचा भाग दिसतोय बघा बाहेरचा, त्याच्यानंतर आहे तो एंडोन्यूरियमचा भाग आतला, आणि त्याच्यानंतर आहे तो बाहेरचा हा भाग आहे तो पेरिन्यूरियम. ओके, दीज आर द एक्झॉन्स, सी हिअर. ओके, मेन आर्टरी टू द नर्व. ओके, त्याच्यानंतर आहे ते फॅसिकल्स. आता बाकीचे जे लेबल आहेत ते आपण बाजूला ठेवूया थोडक्यात, फोकसिंग ऑन द एंडोन्यूरियम, एपिन्यूरियम आणि पेरिन्यूरियम. पहिला जो आहे तो बघा एंडोन्यूरियम. काय म्हटलेलं आहे, एंडो मीन्स आतला अर्थातच, कनेक्टिव्ह टिश्यू कवरिंग अराउंड द नर्व फॅसिक्यूल, दॅट इज द एंडोन्यूरियम. ओके, काय म्हटलेलं आहे, एंडोन्यूरियम हे काय आहे, कनेक्टिव्ह टिश्यू कवरिंग अराउंड द नर्व फॅसिक्यूल, दॅट इज द एंडोन्यूरियम. दीज आर द कनेक्टिव्ह टिश्यूज. एक एंडोन्यूरियम अँड द एक्झॉन या ठिकाणी आपण बघू शकतो, दे आर द कनेक्टिव्ह टिश्यूज. ओके, देन त्याच्यानंतर आहे तो इपिन्यूरियम. ह्या ठिकाणी आपण बघू शकतो, सम लार्ज बंडल ऑफ नर्व इज कवर्ड ऑन आउटसाइड, दॅट इज द इपिन्यूरियम. ओके, लार्ज बंडल्स ऑफ द नर्व्स दे आर कवर्ड आउटसाइड, दे आर कॉल्ड ॲज द इपिन्यूरियम, बाहेरचा भाग. आणि पेरिन्यूरियम म्हणजे काय, फ्यू नर्व फॅसिक्युलाय विथ एंडोन्यूरियम आर सराउंडेड बाय कनेक्टिव्ह टिश्यूज, दॅट इज द पेरिन्यूरियम. ओके, या ठिकाणी पेरिन्यूरियम म्हणजे काय, तर फ्यू नर्व फॅसिक्युलाय विथ एंडोन्यूरियम, त्याच्यामध्ये एंडोन्यूरियम असणार आहे जसं आपण ह्या ठिकाणी बघितलं, अँड दे आर सराउंडेड बाय द कनेक्टिव्ह टिश्यूज विच आर कॉल्ड ॲज द पेरिन्यूरियम. ओके, आता तुम्हाला सोप्या शब्दामध्ये जर करायचं असेल तर नॉन मेड्युलेटेड नर्व फायबर्स कॅरी द कंडक्शन्स ऑफ इम्पल्सेस क्वाईट फास्टर देन द नॉन मेड्युलेटेड नर्व, आणि त्याचे जे भाग आहेत नॉन मेड्युलेटेड नर्वचे, दॅट इज द एंडोन्यूरियम, एपिन्यूरियम आणि पेरिन्यूरियम. हा आहे तो आउटसाईड, एंडोन्यूरियम आहे तो आतला भाग आहे. ओके, कनेक्टिव्ह टिश्यूने बनलेला आहे. इपिन्यूरियम आहे ते लार्ज बंडल ऑफ नर्व्स आहे कवर्ड ऑन आउटसाईड, आणि पेरिन्यूरियम म्हणजे काय सांगा, फ्यू नर्व फॅसिक्युलाय विथ एंडोन्यूरियम आर सराउंडेड बाय कनेक्टिव्ह टिश्यूज. ओके, सो तुम्हाला जर सोप्या शब्दात करायचं असेल तर फक्त हे 3 शब्द एंडोन्यूरियम, एपिन्यूरियम आणि पेरिन्यूरियम हे 3 शब्द तुम्ही लक्षात ठेवले तरी चालण्यासारखं आहे. ओके, सो दिस इज अबाउट द लास्ट पॉईंट ऑफ दिस व्हिडिओ. ओके, सोप्या शब्दामध्ये मी काय केलेले आहेत, ह्या ठिकाणी कन्सेप्ट पुटअप केलेले आहेत. ओके, सो ह्या व्हिडिओमध्ये आपण न्यूरल टिश्यू हा जो कन्सेप्ट आहे तो स्टडी केलेला आहे. ओके, सो अंडर द न्यूरल टिश्यूमध्ये आपण न्यूरॉन म्हणजे काय, न्यूरोग्लियल सेल्स म्हणजे काय, त्याचे तो कन्सेप्ट बघितला. त्याच्यानंतर आपण त्याचे प्रकार बघितले. या प्रकारामध्ये आपण अलॉंग विथ द रिप्रेझेंटेटिव्ह डायग्रॅम आपण त्याची माहिती घेतलेली आहे. ओके, सो हे तुम्हाला माहीत असायला हवेत. ओके, त्याच्यानंतर आपण त्याचे प्रत्येकाचे फंक्शन बघितले. त्याच्यामध्ये स्ट्रक्चर ऑफ मल्टीपोलर न्यूरॉन हा भाग आपण ह्या ठिकाणी बघितलेला आहे, त्याची टिपिकल स्ट्रक्चर आणि त्याचे टिपिकल भाग बघितलेले आहेत. ओके, हे डायग्रॅम पुस्तकामध्ये आहे बघा. तुम्हाला ही जर सोपी वाटत असेल तर स्ट्रक्चर ऑफ न्यूरॉन तुम्हाला 2 मार्कासाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, देन मेड्युलेटेड नर्व, नॉन मेड्युलेटेड नर्व म्हणजे काय हे आपण बघितलं. त्याचं जे कवरिंग आहे त्याला काय म्हणतात ते आपण बघितलं ह्या ठिकाणी. ओके, आणि त्याच्यानंतर सिनॅप्स म्हणजे काय, आणि सिनॅप्स कॅन बी ऑफ 4 टाईप्स, 1, 2, 3 अँड 4. हे कशा पद्धतीने त्याचं कनेक्शन असतं 2 न्यूरॉन किंवा 2 नर्व सेलमधलं, आणि ते कशा पद्धतीने कनेक्शन होतं त्या पॉईंटला सिनॅप्स म्हणतात, हे आपण बघितलं. ओके, अँड फायनली वी हॅव सीन द कंडक्शन ऑफ इम्पल्सेस ज्या फायबर्समुळे किंवा ज्या कुठे फास्ट होतं कम्पॅरेटिव्हली तर नॉन मेड्युलेटेड नर्वपेक्षा मेड्युलेटेड नर्वमध्ये काय सांगितलेलं आहे, इट इज कंडक्शन ऑफ इम्पल्स इज फास्टर इन द मेड्युलेटेड नर्व. वाय, बिकॉज दे आर कवर्ड विथ द मायलिन शीथ, लक्षात घ्या, अलॉंग विथ द न्यूरेलेमा कवरिंग. ओके, सो त्याचे आपण 3 भाग बघितले, एंडोन्यूरियम आहे, एपिन्यूरियम आहे आणि पेरिन्यूरियम आहे. ओके, सो दिस इज अबाउट दिस व्हिडिओ.
यात काही शंका असेल तर विचारा. ओके, कन्सेप्ट लिहून काढा वहीमध्ये आणि जी काही डायग्रॅम सांगितलेली आहे स्ट्रक्चर ऑफ न्यूरॉन किंवा मल्टीपोलर न्यूरॉन ही डायग्रॅम तुम्हाला काढता येणं किंवा त्याचा सराव असणं हे आवश्यक आहे. ओके, सो फॉर दिस व्हिडिओ नाव वी विल स्टॉप हिअर.